आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. सावंतवाडी बाजारपेठेतील भाजी मंडई ही आपल्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात मंजूर करण्यात आली होती. त्याचे लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान या मंडईच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी तिथे व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या योग्य ती सोय करण्यात यावी, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी असं मत त्यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी शहरामध्ये नवीन मंडई होत आहे आणि ही मंडई आमच्या कारकिर्दीत आम्ही मंजूर करून घेतली. त्याचा पुरावा म्हणजे हा प्लान आहे. ही माझी सही आहे, हा माझा प्लान आहे. यावर माझी सही आहे, शिवनची सही आहे, आर्किटेक्टची सही आहे. तर हे मी अशासाठी दाखवलं की सावंतवाडीच्या जनतेला जो समजलं पाहिजे की नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमने सावंतवाडीत काय काम केलं. कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही हे काम करू शकलो, याचा मला जास्त आनंद होत आहे. आणि आता सध्या ही मंडई उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. या उद्घाटन प्रतीक्षेत असणारा इकडचे जे व्यापारी आहेत, छोटे व्यापारी, भाजी विक्रेते, भुसारी दुकान, यांची सुद्धा योग्य सोय झाली पाहिजे. कारण ही मंडई जवळजवळ 3 वर्ष हे काम चाले. या 3 वर्षात कुठच्याच कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आज सर्व भाजी विक्रेते म्हणा, आज सर्वजण भेट घ्यायला आले आणि मला सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतो आणि जे आता जिथं बसतात ती जागा खाली करून देतो, पण आमची तुम्ही योग्य ठिकाणी सोय करा. आणि आम्ही त्यांना आश्वस्त केले की तुमची आम्ही योग्य प्रकारे सोय करू, हा आमचा शब्द आहे. उद्घाटनाची घाई न करता पहिल्यांदा जे व्यापारी आहेत, छोटे व्यापारी आहेत, त्यांची सोय झाल्यानंतरच उद्घाटनाची घाई करावी. जोपर्यंत त्यांचं योग्य पुनर्वसन होत नाही तोपर्यंत उद्घाटन करू नये. तुमच्या अपेक्षा तुम्ही पर्याय दिलात का? मी आता व्यापाऱ्यांशी बोललोय तेव्हा त्यांनी आम्हाला सुचवलं जिथं रतनाचकोरणाची देवी बसते ती जागा आमच्यासाठी योग्य आहे, पण जो आंब्याचा सीझन येईल तो आम्हाला कुठेतरी बाहेरचे पर्यटक येतात, तर आमची कुठेतरी बाहेर सोय करावी. त्या बाबतीत मी जावडेकरांशी बोलेन. त्यांच्या मागण्या मला आता कळलेल्या आहेत. मी जावडेकरांशी आणि पालकमंत्र्यांशी बोलून कोणाची गैरसोय होणार नाही, कोणाच्या पोटावर लाथ बसणार नाही याची निश्चितपणे काळजी घेतली जाईल आणि एकदम आनंदाच्या वातावरणात भूमिपूजनाचा कार्यक्रम पार करू. पण कोणती घाई न करता कोणाच्याही वैयक्तिक मतासाठी उद्घाटन लवकर करू नये. तुम्हाला सांगतो, मी फक्त जे भाजी विक्रेते बाहेर बसत होते त्यांना आत बसवण्याची, जे भाजी तिथं रिकामी राहायचं ते मार्केट तिथं आत बसवण्यासाठी त्यांना सांगितलं होतं. भाजी विक्रेत्यांना घालवलं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा माझ्याकडे रिक्वेस्ट केली की आम्हाला बाहेर बसायला द्या, त्याच्यानंतर योग्य अंतर, मधचं जे अंतर आहे योग्य अंतर ठेवून मी त्यांना बसवलं. कुठच्याही गरीबावर पोटावर लाथ मारण्याची आमची संस्कृती नाही. मी त्यांना बसवलं परत आणि फक्त जे दादागिरी करून जे पुढे मंडप घातले होते ते फक्त नियमाप्रमाणे जी दुकानं काही लोकांनी बसवले बेकायदेशीर होते हे केलं आणि मध्य अंतर ठेवून नंतर त्यांना बसवलं.
म्हणजे त्यांच्या माहिती करून घेतली आणि त्याने त्यांची ज्या म्हणून आज परत माझ्याकडे आले. अशी किती विकायची तर 2च दुकानं होती तिथं. नाही फिरते तुमच्या विरोधात आंदोलन पण झाली तेव्हा. आंदोलनं झाली असती तर आज इथं आले नसते ना. आज माझ्या ऑफिसमध्ये आले, मी माझी नगराध्यक्ष आहे आता, तरी सुद्धा एक विश्वास ठेवून माझ्याकडे आले. म्हणजे त्यांना माहिती आहे सावंतवाडीत एकच माणूस आहे ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.